सुपरस्टार रजनीकांत हे आता राजकारणामध्ये एंट्री मारणार आहेत. 31 डिसेंबरला या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा होणार आहे. तमिळनाडू चित्रपट सृष्टीतील सुपरस्टार रजनीकांत यांनी आपला राजकीय पक्ष सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे. गुरुवारी रजनीकांत यांनी ट्विट करत 31 डिसेंबर रोजी आपल्या राजकीय पक्षाची अधिकृत घोषणा केली जाणार असल्याची माहिती दिली आहे. तसंच त्यांचा राजकीय पक्ष जानेवारी महिन्यापासून कार्यरत होईल असंही यावेळी सांगण्यात आलंय. यापूर्वी त्यांनी आपला पक्ष रजनी मक्कल मंदर मचास जिल्हा सचिवांची भेट घेतली होती. लवकरच आपला राजकीय पक्ष सुरू करण्याबाबत माहिती देणार असल्याचं म्हटलं होतं. रजनीकांत यांच्या समर्थकांनी त्यांना राजकारणापासून दूर राहण्याचा सल्ला दिला होता. त्याचवेळी ही भेट झाली होती. नुकतेच तमिळनाडूमधील वेल्लोर जिल्ह्यामध्ये काही पोस्टर समोर आलेत. त्यामध्ये रजनीकांत यांना त्यांच्या राजकारणापासून लांब राहण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचा सल्ला देण्यात आला होता. दरम्यान चर्चा केल्यानंतरच रजनीकांत यांनी राजकीय पक्षाचा विचार केलाय. पुढील वर्षी तमिळनाडूमध्ये विधानसभेच्या निवडणुकाही पार पडणार आहेत. रजनीकांत गेल्या 2 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत, मात्र अधिकृतपणे त्यांनी राजकारणात प्रवेश केलेला नाहीये. गतवर्षी अभिनेता रजनीकांत आणि कमल हसन यांनी एकत्रित काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर दोन्ही पक्ष युती करतील अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. गेल्या महिन्यात रजनीकांत यांनी आपला राजकीय प्रवेश लांबणीवर पडण्याचे संकेत दिले होते. रजनीकांत यांच्या नावे असणारे एक पत्र तमिळनाडूमध्ये चर्चेचा विषय ठरला होता.